मंदिरात गेलेल्या दोन अल्पवयीन मुलींवर चॉकलेटचे आमिष दाखवून लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. एका मुलीवर दोघांनी आळीपाळीनं लैंगिक अत्याचार केल्याची माहिती समोर येते. हा प्रकार पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील हिंजवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत रविवारी दुपारी घडला असून तो बुधवारी उघडकीस आलाय. पोलिसांनी या प्रकरणी एका तरुणाला अटक केली असून अल्पवयीन मुलाला देखील ताब्यात घेतलंय. या प्रकरणी गणेश निकम याला अटक केली असून त्याच्या एका अल्पवयीन साथीदाराला ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईनं हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 12 वर्षाच्या दोन्ही मैत्रिणी रविवारी दुपारी एका मंदिरात दर्शनाला गेल्या होत्या. मंदिराजवळ गेल्यानंतर त्या ठिकाणी गणेश आणि त्याचा मित्र दोघे उभे होते. या दोघांनी या दोन अल्पवयीन मुलींना चॉकलेटचे आमिष दाखवले आणि मंदिरातील मागील झुडपात नेले. त्यांच्यावर अत्याचार करून कोणालाही याबाबतीत सांगायचे नाही अशी धमकी दिली. दरम्यान बुधवारी हा प्रकार पीडित मुलीच्या पालकांना कळाला. मुलींना विश्वासात घेऊन विचारले असता त्यांनी घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. पालकांनी याबाबत पोलिसात माहिती दिली असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. या गंभीर घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत चौकशी केली. या प्रकरणाचा अधिक तपास हिंजवडी पोलीस करत आहेत. मला आल्यावर काय सांगितलं ना तिने, मला का 4 दिवस झाले, मला असे म्हणले का 4 दिवस मला असं झालं म्हणून मला सांगितलं तिने. मला 2 दिवस तिने सांगितलं माझ्या पोटात दुखतंय, मला एवढंच डॉक्टर माहिती आहे, मला दुसरं काही नाही मला सांगितलं. तसेच मी उचलून तिला दवाखान्यामध्ये टाकली. सहावीला आम्हाला पण आयडिया नाही, त्यांना माहिती माझी. मी पण लांब राहतो. विषय म्हणणं मुळामध्ये स्थलांतरित आणि अत्यंत गरीब कुटुंब आहे आणि या कुटुंबाला ज्या प्रकारने त्यातल्या मुलीवरती अत्याचार झालेला आहे ते जर का पाहिलं तर मन व्यथित होतं. मुलीने जेव्हा आईला सांगितलं त्यावेळेला हा प्रकार उघडकीला आला. अत्यंत गरीब अल्पशिक्षित अशी कुटुंब आहेत आणि त्यांच्यावरती अत्याचार इतक्या भीषण प्रकारने झालेला आहे ज्याच्यात त्यांच्या लेकीचा जीव दगावलेला आहे. मकरंद रानडे ॲडिशनल SP यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. आरोपी पकडले गेलेले आहेत. पोस्टमार्टम रिपोर्ट आता येईल आणि जास्तीत जास्त 1 महिन्यामध्ये चार्जशीट दाखल व्हावं आणि 3 महिन्यामध्ये कोर्टामध्ये निकाल लागावा अशा प्रकारची अपेक्षा मी तिथल्या SP कडून अपेक्षित केलेली आहे. आणि त्याचबरोबर त्यातल्या ज्या नम्रता पाटील आहेत DCP त्यांच्याशी बोलून जेव्हा पुढचा तपास होईल त्यावेळेला दुसऱ्या कुटुंबातली जी मुलगी अजून तिला सावरायला वेळ लागेल, परंतु साध्या वेषामधल्या पोलिसांनी त्याच्या आसपास वावरावं. खाकी वेषातल्या संपूर्ण अशा जोरदार हालचालींच्यामुळे ती अजून घाबरून जाऊ शकते आणि अशा पद्धतीने दबंगी करणारे, गुंडगिरी करणारे जे लोक आहेत तर त्या मुलांना कुठेतरी प्रतिबंधात्मक कारवाई किंवा त्याच्यावरती म्हणून सगळ्यांनी एकत्रित येऊन काय काम करता येईल हे फार मोठं आव्हान आहे असं मला वाटतं. आणि याच्यामध्ये जे आमचे पदाधिकारी भेटलेले आहेत, सदस्य पंचायत समिती मावळ महादू हरी उघडे, तर त्यांना मी सांगितलेलं की तिथेही आमचे शिवसेनेचे जे मच्छिंद्र खराड आणि पदाधिकारी आहेत ते या कुटुंबाच्या बरोबर असतील. परंतु आईला आम्ही शक्य तेवढं दिलासा द्यायचा प्रयत्न केला की त्यांनी पण जी असेल ती माहिती देत राहावी जेणेकरून पोलिसांना या तपासामध्ये अजून सहकार्य मिळेल. औन हॉस्पिटलमध्ये जेवढी पाहिजे तेवढं ताबडतोबीची ट्रीटमेंट मिळाली नाही अशी त्यांची तक्रार आहे, त्याबद्दल चौकशीची मागणी मी करणार. ये संडे के दिन हादसा हुआ आहे अपने हमारे पास कल शाम को उनसे खबर आई थी शाम रात के वक्त. तो हमने वो तुरंत ऑफिसर भेजा औंध हॉस्पिटल में जानकारी के लिए. तो जिधर उधर जो लड़की थी तो वो कुछ बता नहीं रही थी, डर गई थी. तो उसके मम्मी, उसके माँ को भी पूछा तो माँ को भी पूछ डिटेल मालूम नहीं था. तो आज सुबह हमें पता चला कि वो उसको ससुन ट्रांसफ़र किया. तो ससुन हमारे लेडी ऑफिसर और स्टाफ गए थे तो उधर उसके जो बीमार लड़की थी उसके माँ ने बताया कि इसके साथ और एक लड़की थी, संडे के दिन ये किधर तो गई थी, इतना ही बताया. तो फिर हमारे स्टाफ पूरा जिस लड़की के साथ वो गई थी उधर गए, उनसे पूछताछ किया. तो वो लड़की ने फिर बताया कि संडे के दिन दोपहर 3:30 बजे के वक्त ये दोनों लड़की को कारखाने में जो काम करने वाले कामगार हैं उनके दो लड़के ने चॉकलेट का वो बहाना दिखा के जंगल में लेके उनके ऊपर रेप किया है. तो वो संडे की बात थी. मंडे शाम को या ट्यूसडे सुबह वो लड़के को तकलीफ हुई इसलिए वो इधर आई थी. वो तभी पता चला ये
और आप फिर वो दोपहर में जो लड़की ने बताया उनकी मम्मी भी कुछ नहीं बता रही थी, तो वो ऐसे डर गई थी, वो दोनों भी डर गए थे। तो उनको तुमने हमने थोड़ा सा रियल दिला के तुम चलो हम आपको सपोर्ट करने वाले, डरो मत। वो फिर और कंप्लेंट देने के लिए राजी हो गए। तो इनका उनका दोनों मम्मी का स्टेटमेंट लिया, मम्मी के स्टेटमेंट के ऊपर हम लोगों ने दो मुजरिम का भी अरेस्ट किया है, उसमें से एक जुवेनाइल है और दूसरा है 22 साल का लड़का है। एक अभी ससुन में कोमा में है और एक अभी घर पे है, वो फिरादी की लड़की है, कंप्लेंट की, दोनों भी गिरफ्तार।